हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत भरली मिरची. तर इथं मी या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट नाही. अशी एक मी ह्यांना एक कट दिलेले आहे, चीर दिलेली आहे मिरचीला. पूर्ण आपल्याला चिरायची नाही आहे, फक्त एक छोटंसं असं चीर द्यायचे. आणि ह्याच्यामध्ये आता आपण मीठ टाकून हे ठेवणार आहे. आणि मिरची भरण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे 1 वाटी भाजलेले शेंगदाणे आणि अर्धा वाटी पांढरे तीळ आहेत, जे मी भाजून घेतलेले आहेत. आपण हे दोन्ही मिक्सरला पावडर करून घेणार आहे. आणि इथे मी गॅसवरती 1 छोटी वाटी बेसन आहे, जे कोरडं भाजत आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता. बेसन जे आहे ते आपण कोरडंच भाजायचं आहे, त्याच्यात आपण काहीच टाकायचं नाही आहे. आता हे बेसन भाजून झालेलं आहे, तर आपण हे थंड करूया आणि मिक्सरला शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घेऊया. त्याच्या आधी आपल्याला या मिरचीमध्ये थोडंसं मीठ, चिमूटभर मीठ ह्या भागामध्ये जिथं आपण चिरलं आहे तिथे टाकायचे, म्हणजे मिरची आपली अळणी लागणार नाही. हे पहा, तर मिरचीमध्ये मी ना अशी चिमूटमध्ये मीठ घेतलेलं आहे आणि असं पण हे लावून घ्यायचं आहे सगळीकडून. थोडं थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. ह्या मिरच्या तिखट नाही आहे, तर मी ह्याच्या बिया काढून घेतलेल्या नाही आहेत. हे पहा, इथे मी दाण्यांचा कूट घेतलेला आहे आणि हा आहे पांढऱ्या तिळाचा कूट. तर जास्त हे बारीक वाटायचं नाही, थोडं जाडसरच वाटायचं आहे आपल्याला. आणि हे भाजलेलं बेसन आहे, हे आपण थोडंसं चाळून घ्यायचं आहे, कारण ह्याच्यात गुठळ्या आहेत भाजल्यामुळे. हे पहा, असं हे चाळून घेऊया आपण पूर्ण बेसन. हे पहा, आता आपण हे छानपैकी असं चाळून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे हिंग, थोडासा हिंग, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. तुम्ही हे सारण बनवून हे स्टोर पण करू शकता फ्रीजमध्ये. 8-15 दिवस याला काहीही होत नाही, किंवा महिनाभरही ठेवू शकता एअरटाईट कंटेनरमध्ये. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे. पूर्ण पिठाला तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण ह्या मिरच्या बनवणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे
आपण दाबून भरायच्या आहेत. पहा अशा प्रकारे आपण मिरच्या भरत जाणार आहोत. हे पहा, हे बघू शकता तुम्ही. आता मी सगळ्या मिरच्या भरून घेते. तर थोडी मिरचीमध्ये मी अर्ध्या मिरच्यांमध्ये मी मिरची पावडर आणि कांदा मसाला टाकलेला आहे 1 चम्मच, आणि त्या भरणार आहे. म्हणजे थोड्या आपण फक्त हळद आणि मीठ टाकलेलं आहे तशा भरलेल्या आहेत. त्यांना काही मसाला भरून करणार आहे. तर मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता ह्या मिरच्या भरायच्या आहेत. हे पहा, आता इथं मिरची फ्राय करायला ना आपण आता तेल घेणार आहे त्या तव्यामध्ये. तर हे 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे. त्याच्यात आपण टाकायची आहे जिरी मोहरी, एक छोटा चमचा, जर तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तोही टाका. जिरी मोहरी आता आपण तडतडू द्यायची आहे. हे पहा, जिरी मोहरी तडतडली आहे. आता आपण ह्या मिरच्या ठेवायच्या आहेत ह्याच्यामध्ये आणि लो फ्लेमवरती या मस्त शिजवून घ्यायच्या आहेत झाकण ठेवून. आता आपण हे लो फ्लेमवर छान असं हे झाकण ठेवून ह्या मस्तपैकी शिजवून घेणार आहे. लो फ्लेम करा, नाही तर पूर्ण मसाला करपून जाईल. हे पहा, आता 5 मिनटं झालेली आहेत. आपण आता ह्या मिरच्या ज्या आहेत ना थोड्याशा पलटून घ्यायच्या आहेत छानपैकी. हे पहा, आणि त्यानंतर आपण काय करणार आहे ना, ह्या सगळीकडून फ्राय झाल्यानंतर आपण ह्याच्यावर पाण्याचे हपके मारणार आहे आणि मग शिजवून घेणार आहेत. थोड्याशा पहिले तेलामध्ये फ्राय करायच्या आहेत ह्या व्यवस्थित आणि मग पाण्याचे हपके मारायचे. हे पहा, किती छान अशा ह्या फ्राय झालेल्या आहेत मिरच्या, तुम्ही बघू शकता. जास्त यांना एकदम अलगद हलवायचं आहे. जर तुम्ही जास्त जोरात ह्यांना हलवलं ना तर ह्याच्यातला मसाला बाहेर निघेल. हे पहा, हे पहा. आता आपण हे परत झाकण ठेवून हे 5 मिनटं करणार आहे काम, शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, सगळ्या मिरच्या आपल्या आता पलटी करून झालेल्या आहेत. हे मी 5 मिनटं परत ह्या मिरच्या शिजवून घेणार आहे लो फ्लेमवरती. त्यानंतर आपण ह्याच्यावर पाण्याचे हपके मारून शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, आता आपले 5 मिनटं झालेले आहेत. छान अशा या मिरच्या मस्त अशा गोल्डन ब्राऊन झालेल्या आहेत. आता आपण ह्या छान शिजलेल्या आहेत. आता आपण थोडासा पाण्याचा हपका मारून ह्या लो फ्लेमवर शिजवणार आहे 5 मिनटं. हे पहा, 5 मिनटं झालेले आहेत. त्यांना आपण पलटी करायचं आहे आणि परत थोडासा पाण्याचा हपका देऊन हे शिजवून घ्यायचे आहे. हे पहा, संपूर्ण पाणी आता आपल्याला आटलेलं आहे.
हपके मारूनही शिजवून घेतलेलं आहे. तर आपली मिरची तयार आहे. मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर आपली मिरची शिजलेली आहे पूर्णपणे. मी ही मिरची तुम्हाला जवळून दाखवते. दिसते ना छान आणि मस्त. ही मिरचीची रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. ही वरण भातासोबत, भाकरी चपाती सोबतही छान लागते. त्यामुळे नक्की ट्राय करा. जर माझी रेसिपी आवडली तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.